नमस्कार, कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। कोरोना संकटा वेळाचेर आयुष खात्याचे आयुर्वेदिक हॉस्पिटल कित्याक काम करतेना, सरकाराला आयुर्वेदाचेर विश्वास ना का कितें असो प्रश्न सामाजिक कार्यकर्ता एन दत्ता हेमी केला। गेल्या मार्चात उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना केसीसाचो पत्तो लागील तेन्ना आयुष खात्याच्या आयुर्वेदिक हॉस्पिटलात रोगनिरोधक शक्ती वाडीचे औषध दिले। तसेच कोरोनाचे सिम्पटम दिसून येयले काही लोकांक आयुर्वेदिक औषधान कमी बी जाल्ले आणि कारवारच्या एक प्रतिष्ठित आयुर्वेदिक औषध तयार करचे कंपनीत औषध बी तयार झाले। पण ह्या वर्साक आयुर्वेदिक औषध तपास असे सगळे बंद दवरून बशिल्ले आयुर्वेदिक हॉस्पिटल जिल्ह्यात उन्न बी कित्यात उपयोग नाश झाला। कर्नाटक राज्यात उत्तर कन्नड जिल्हो कोरोना केसीसा भितर नंबर 1चेर आसा। असल्या संकटा परिस्थितीचेर जिल्ह्यात आशिल्ले आयुर्वेदिक औषधोपचार बंद कित्याक दवरलात, हेतूत बी कितें लाभी उरूं शकता असो संशय येवं लागला अशें एन दत्ता हेमी सांगले आणि हेचे बद्दल जिल्हा मंत्री शिवराम हेब्बारे आमकां अर्जी दिलात। लोकांक आयुष इलाख्याच्यान आस्पत्रेच्यान आयुर्वेदिक आस्पत्रेच्यान लोकांक आयुर्वेदिक औषध दिल्ले आणि हेजेन खूब इतले लोकांक बरें जाल्ले आणि ह्युमिनिटी पॉवर बी हेजेन कितें हेल्प जाल्ले। हे खेप हे आयुष इलाख्याच्यान कसले आयुर्वेदिक औषध दिताना हे आता आयुष्या 64 म्हणून एक टॅबलेट्स काढलात, तेजेर ह्युमिनिटी वाडोवचे आणि रोगनिरोधक शक्ती वाडोवचे आणि तुगेले व्हायरस कितें आसा ते मारता तसले टॅबलेट्स बी आता गव्हर्नमेंटान काडिल्ले आसा। ते टॅबलेट्स गव्हर्नमेंटान सगळे लोकांक दिवका आणि होम आयसोलेशन कोण आसात तेमकां हे आयुर्वेदिक हॉस्पिटलांत मेळचे कषाय पावडर आणि टॅबलेट्स हे दिवन घेवन दिवका म्हणून आमी सरकार कडेन मागणी करतात आणि हे दिल्ले बरें खंयचे हे सायड इफेक्ट जाना हेजेन आयुर्वेदिक हॉस्पिटल हे मेडिसिनाचे। तशें म्हणून आमी इवन हेका शिवराम हेब्बारा बी आमी मनवी दिलात हे आयुष्याचेर मेळचे हे औषध आसा ते दिवका म्हणून आमी मागणी केला। खूब लोकांक मागणी आशिल्ली लाकडाची वखार आयच्यान रामनगरात सुरू झाली। रामनगर परिसरात लाकडाची वखार जाय म्हण रामनगर निवासी खूप दिवसाच्यान मागणी करते आशिल्ले। हळयाळाचे MLA RV देशपांडे हेमी ह्या गोष्टीचे फाटलाग करून संबंधित अधिकाऱ्यांच्यान ही वखार मंजूर करून हाडली आणि आयच्यान ह्या वखारेची सुरुवात रामनगरातल्या कुंभेरी नाका हिंगा झाली। या वखारेच्या उद्घाटना प्रसंगाचेर उलयतना जिल्हा पंचायत सदस्य संजय हणबर हेमी सांगले की सद्याक रामनगरातल्या कोरोना पेशंटाक जोयडातल्या कोविड सेंटरात वचून ॲडमिट जावचें पडटा। जात तितले बेगी आमी प्रयत्न करून रामनगरात सुव्यवस्थित आणि सुसज्जित असे कोविड सेंटर चालू करतले असे तेमी सांगले। ह्या प्रसंगाचेर विनोद देसाई, मारुती पाटील, संदीप राणे, संतोष देसाई तसेच पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते निखिल असुरकर आदी लोक उपस्थित आशिल्ले। एक प्रयत्न चालू आहे, गव्हर्नमेंट लेवल चालू आहे ते साहेब म्हणजे साहेबाच्या नजरेसमोर हाणलेला आहे, आम्ही साहेबाच्या नजरेसमोर हाणलेला आहे आणि त्याच्यानंतर साहेब आता ते गव्हर्नमेंट लेवलला प्रयत्न चालू आहे आणि विरोध पक्षवाल्यांनी टीका करण्यापेक्षा त्यांच्यानी सगळ्यांनी काम करून दाखवायचं, काम करून दाखवायला पाहिजे। टीका करायचं बंद करून असल्या टायमामध्ये असल्या ह्याच्यामध्ये टीका करायचं इम्पॉर्टंट नाही आहे। आम्ही वॉरियर्स म्हणून सगळे म्हणजे काम केलं पाहिजे। गाडीची पण व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यानंतर RV देशपांडे साहेबांनी अनेक गाडी म्हणजे प्रत्येक कोविड पेशंट घरी असते होम क्वारंटाईन त्यांना कुठे त्रास होऊ नये म्हणून प्रत्येक घरी जाऊन त्यांना गोळ्या द्यायचं किंवा त्यांना रेशन पाहिजे असेल तर त्या गाडीतून रेशन सगळं द्यायची व्यवस्था केलेली आहे। आणि प्रत्येक जर का कोविडच्या मुळे मृत्यू झाला तर त्याच्यासाठी आर्थिक सहाय्य म्हणून म्हणजे कशा त्यांच्या घरासाठी एक पेशंटला 5,000 रुपये द्यायले सध्याला। जाधव फाउंडेशन आणि रामदेव किराणा दुकाना वतीन रामनगरातल्या गरीब लोकांक जीवनावश्यक वस्तूचे वाटप केले। कोरोना संसर्ग दिवसेंदिवस वाढते आसा, तसेच लॉकडाऊन बी वाढते आसा। मोलमुद्रीकन सद्द हाण सद्द खातल लोकांक हातात काम ना जावन पोटासाठी खावचे कितें असो प्रश्न पडिल्लो आसा। असल्या टायमार रामनगरातल्या गरीब लोकांक मदत करूंक रामनगरातली जाधव फाउंडेशन ही संस्था आणि रामदेव किराणा दुकानाचे संचालक धांवन येयलात। काल जाधव फाउंडेशन आणि रामदेव किराणा दुकान हेमगेल्या वतीन रामनगरातल्या गरीब लोकांक गरजेचे आशिल्ले किराणा सामान तसेच इतर जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले।
ज्या लोकांक देवान इतर लोकांक मदत करची ताकद दिल्ली आसा असल्या लोकांक गरीब लोकांक ह्या टायमार जास्तीत जास्त मदत करूं जाय अशें जाधव फाउंडेशनाचे सचिव निखिल आसुरकर हेमी सांगले। ह्या प्रसंगाचेर रामदेव किराणा दुकानाचे संचालक उत्तम राजपूत आणि जाधव फाउंडेशनाचे कार्यकर्ते उपस्थित आशिल्ले। फक्त रामनगरातच न्ही, रामनगरातल्या आजूबाजूच्या खेड्यागावात बी गरीब लोकांक जाधव फाउंडेशन मदत करतले असे फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर उदय जाधव हेमी सांगले। जेवढं होईल तेवढी मदत करावी। आता लग्न कार्यासाठी पण 20 लोकांची आहे, मग त्यांचा जो जेवणाचा खर्च वाचतोय त्यातून जो खर्च वाचतोय त्यातून थोडीफार जरी मदत केली ना, त्यांचे आशीर्वाद त्यांना नक्की लागतील। त्यासाठी सर्वांनी याचा विचार करून सर्वांनी थोडीफार आपल्या हाताने जेवढी होईल तेवढी मदत करावी अशी मी सर्वांजवळ प्रार्थना करते। अचानक पावस पडिल्यान या वर्सा पिकयले कलिंगण पाड जालात। सरकारान दिवं केल्ली विशेष पॅकेजची मदत कित्याकच पावना जाल्ली अशी आसा। गेल्या एक आठवड्या फाटी समुद्र किनारपट्टी भागात येयलो चक्रवादळीन समुद्र किनारपट्टीच्या भागाची हालत बिघडली। पावस वारो येवन कितलेशे रूख पडले, रुखाबरा करंटा तारी खांबे पडले, कितलेशे लोकांले पेगार म्हण पडले, कितलेशे घराची वणत पडली आणि खूब इतले लुकसाण जाले। तशेंच कृषी क्षेत्रात बी चक्रवादळीचो परिणाम जालो। गिमात पिकेचे काळिंगणाची पीक काडचे वेळाचेर पावस पडिल्ल्यान पावसा उदकान काळिंगण पाड जाले। गेल्ल्या वर्साक बी कोरोना लॉकडाऊन आशिल्ल्यान काळिंगणाक दर येवन जावन घेवन काळिंगण पिकयले शेतकरी लॉसात गेल्ले। ह्या वर्साक तरी बरी दर येतली आणि कितें तरी लुकसानाची भरपाई जातली म्हणून काळिंगण पिकयले लोकांक पावसान त्रासाक आयलो। अकस्मात पडिल्ल्या पावसान काळिंगणा शेतात उदक जावन घेवन काळिंगण पाड जाले। काळिंगण पिकोवन घेवन लुकसाण भोगते आशिल्ले शेतकऱ्यासाठी विशेष पॅकेज घोषित केल्ले राज्य सरकारान एक शेतकऱ्याक 3000 रुपये दिवचे ठरयला। पण लाखांचे रुपये खर्च करून घेवन काळिंगण पिकयले लोकांक लुकसानाची भरपाई म्हण खाली 3000 रुपये दिवन घेवन कितेंच उपयोग ना। 3000 रुपयेक 10 फूट लांब वंय सुद्धा बांदूक जायना असे शेतकरी सांगतात। सरकारान शेतकरी लोकांनी परिस्थिती पळोवन घेवन कितें तरी जास्ती परिहार दिवं जाय अशें तेमी विनंती केला। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 1160 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली। आज उत्तर कन्नड जिल्ह्या भितर नवीन 1160 कोरोना केसेस मिळले। त्यापैकी कारवार 40, अंकोला 49, कुमटा 176, होन्नावर 105, भटकळ 131, शिरशी 128, सिद्धापूर 119, येल्लापूर 116, मुंडगोड 82, हळयाळ 127 आणि जोयडा भितर 87 नवीन कोरोना केसेस आज मिळली। आज म्हणल्यार उत्तर कन्नड जिल्ह्या भितर टोटल 40,740 कोरोना केसेस मिळिले। त्यापैकी 33,883 लोक बरे झाले आणि 6,338 लोक अजून ट्रीटमेंट घेते आसात। आज म्हणल्यार उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 519 लोकांले कोरोना पायन मरण झाले। आयचो इतलोच न्यूज। मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी। देव बरें करूं। कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा।